ही मी मिरची सुकवली आहे आणि ही मिरची आहे ना लांब होती आणि ती उभी चिरून मी पहिली सुकवून घेतली। याचे 4 भाग करून तुकडे करून घेतले आणि आता ही बघा अशी चांगली कुरकुरीत झालेली आहे। 4 उन्हामध्ये चांगली मिरची सुकली आहे। आता मी उभी चिरली कशी ते मी तुम्हाला आता दाखवते। ही बारीक आहे लवंगी मिरची, ही जास्त खूप तिखट असतात आणि मी घेतली आहे ना सुकवली आहे ती जरा म्हणजे जरा तिखट कमी आहे आणि लांब होती, थोडी लांब होती। हे असे भाग करून मी ती मिरची सुकवली। 3-4 उन्हामध्ये मस्त कुरकुरीत झालेली आहे। अशी आपण अशी चिरून आहे ना अशी सुकवायची उन्हामध्ये, 3-4 उन्हामध्ये चांगली कुरकुरीत होतात। आता मी तुम्हाला दाखवते। आता ही मिरची आहे ना आपण कशी ठेवायची, आता हे आपण असे तुकडे करून ठेवले ना, असे तुकडे करून डब्यात भरून ठेवले तरी पण चालेल। नि समजा आपण पालकची भाजी वगैरे बनवायची असेल, कशामध्ये पण मिरची आपल्याला हिरवी मिरची लागते ना, ते आपण अशी तोडून ठेवलात तरी चालेल आणि असं मिक्सरला लावून ठेचा बनवला ना तरी पण चालेल। पण असे तुकडे करून मी म्हणते असे तुकडे करूनच आपण ठेवले ना असे कुस्करून तरी पण डब्यामध्ये चालतील। असे फिक्स डब्यामध्ये चांगल्या झाकून ठेवायची, बंद डब्यामध्ये। एकदम कुरकुरीत झाले बघा। ही मी अर्धा किलो मिरची आणली होती, मग फक्त तुम्हाला दाखवण्यासाठी मी आता कमी आणली, पण आता मला करायची असेल तर मी परत करू शकते। पण आता कसं माहितीये का, आता उन्हाळ्याचे दिवस आले आहेत म्हणून तुम्हाला हे पटकन दाखवण्यासाठी मी थोडीशी मिरची आणून सुकून दाखवली। अशी मस्तपैकी मिरची आणून सुकून तुम्ही डब्यात भरून ठेवा आणि आपल्याला पाहिजे तेव्हा भाजीमध्ये असं जरासं हाताने चुरा करून आहे ना असं तुम्ही कांद्यामध्ये फ्राय करायला टाकू शकता। नवीन रेसिपी पाहण्यासाठी लाईक करा, सबस्क्राईब करा आणि ही घंटी वाजवा।